सांगा मिसेस पटवर्धन सांगा का मारलं तुम्ही त्याला? आम्ही नाही मारलं त्याला, आम्ही खून नाही केलाय हो. मग मी केलं का त्याचा खून? मला तसं नव्हतं म्हणायचं, पण आमचा या खुनात काही संबंध नाही आहे. अरे काही कसा संबंध नाही आहे, माणूस मेलाय, तुम्ही संबंध नाही आहे म्हणता मिसेस पटवर्धन. सांगा मला, मला सांगा, खरं खरं सांगा काय घडलंय ते. हा मी खरं तर सांगते. असं तर नाही आहे ना मिसेस पटवर्धन की त्या दिवसात त्यांनी तुमच्याशी काही मिसबिहेव केलाय? यश पटवर्धन समजून तुमचाच तोल गेलाय म्हणून कायम तो तोंड बंद करून टाकलं तुम्ही त्याच. सांगा सांगा मिसेस पटवर्धन काय काय घडलं ते खरं. काही झालं नाहीये. मग काय झालंय? माझा काही संबंध नाही त्या माणसाशी. काहीतरी असेल ना मिसेस पटवर्धन, माणूस मेलाय हो. काय झालं सांगा मला तुम्ही. मी सारखं सारखं तेच सांगते आणि मी खरं सांगते. मी आणि माझा नवरा आम्ही समीरचा पाठलाग करत होतो त्या दिवशी. आता तुम्हाला माझ्या मुलाला आणि सुनेला सोडावंच लागेल इन्स्पेक्टर. मी त्यांचे जामिनाचे पेपर्स करून आणलेत कायदेशीररित्या. आता तुम्ही त्यांना लॉकअपमध्ये ठेवू शकत नाही. काय? नाही मॅडम, तसं नाही करू शकत आपण. मी त्यांना सोडू शकत नाही. कालपासून बघते मी तुम्हाला, तुमच्या ह्या अंगावरच्या खाकी युनिफॉर्मचा बराच माज आहे. नाही, जिथे तुमचे कमिशनर माझ्याशी नरमाईने बोलतात तिथे तुमच्यासारख्या दीड दमडीच्या इन्स्पेक्टरची हिंमत कशी होते माझ्याशी उर्मटपणे बोलायची. सॉरी मॅडम, कायद्याच्या नजरेत सगळे सारखे आहेत. आमच्या लेखी जगात फक्त दोनच प्रकारची माणसं असतात, एक गुन्हेगार आणि दुसरा निर्दोष. मग इथे येणाऱ्याला आम्ही त्या पद्धतीनं ट्रीट करतो आणि मला नाही वाटत मी तुमच्याशी फार उर्मटपणे वागलोय म्हणून. पण तरी काही कारणास्तव तुम्हाला असं वाटत असेल तर मग माझा त्याला नाईलाज आहे. एकदा माझ्या मुलाला इथून सुटू द्या, मग मी तुमचा काय तो इलाज करते. आता या जामिनाचा काहीही उपयोग नाहीये. काही झालं तरी मी तुमच्या मुलाला सोडू शकत नाही. हा, वाटलेच तुम्ही तुमच्या सुनेला जामिनावर सोडून नेऊ शकता. मॅडम, आताच माझ्याकडे फिंगरप्रिंट एक्सपर्टचा रिपोर्ट आलाय. ज्या लोखंडी रॉडनी हल्ला केलाय ना त्याच्यावर तुमच्या मुलाचे, यश पटवर्धनचे ठसे सापडले आहेत.